नमस्कार, मी गौरी. आज आपण बनवणार आहोत कॉर्नची रेसिपी. चला तर मग सुरू करत आपल्या आजच्या व्हिडिओला. मी ते उकडलेले मक्याचे दाणे घेतले, मिठाच्या पाण्यात मस्त उकडून दिले या दाण्यांना मक्याच्या. त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेते. टोमॅटो टाकल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा देखील टाकून घेते. हे सर्व मस्त मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. मसाल्यांमध्ये आपल्याला यामध्ये धने पावडर टाकायची, थोडीशी धने पावडर टाकल्यानंतर यामध्ये थोडीशी आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे, मस्त स्प्रिंकल करून टाकायची आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला यामध्ये जिरा पावडर टाकायची आहे थोडीशी आणि याला मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मस्त बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली मी, ती यामध्ये टाकून देते आणि त्यामध्ये आपल्याला थोडीशी मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर याला मस्त असं परत एकदा मिक्स करायचं आहे आणि आपला मसाला कॉर्न रेडी आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी घरी. आणि जर तुम्हाला आपल्या आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.